सगळी चांगली आहे ना ती. ही कवळी कोवळी कोवळी आहे तीच घ्यायची ना. छोटी छोटी झाड आहेत ती. आणि जून म्हणजे ती मोठी झाली ती जून झाडा. अशी अजून पण असतात ना दुसरी काही झाडा. ते का खाज उठता म्हणतात. तर आता फोडशी काढून घेऊया. आता बघ एकदम कवळा ना. हा एकदम कवळा. ह्याची भाजी चांगली होता ना. भाजी आणून सांगितलेल्याने त्याने पण फोडशीचीच भाजी घेऊन गेलो. तर मी अशी फोडशीची भाजी रेडी झाली. तर मित्रांनो आता नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज बऱ्याच दिवसांनी काहीतरी रेसिपीचा व्हिडिओ बनवतो. सध्या पावसाचे दिवस आहेत आणि पावसाच्या दिवसात रानभाजी साठी भरपूर हे असतात. रानभाजी भरपूर असतात. त्यातलीच एक आता आम्ही रानभाजी बनवून ट्राय करतलो पहिल्यांदाच फोडशीची. कारण याच्या अगोदर आम्ही कधी खाल्लं नाही. सृष्टीने खाल्लेलं आहे तिकडे माहेरी, पण मी खाल्लं नाही कधी फोडशीची भाजी. तर आता आम्ही पहिले जाऊन फोडशीची भाजी आणतलो. ती पण सृष्टिकच माहीत आहे कुठे भेटतात. ती बाजूच्यांच्या परड्यात काहीतरी गावतात. ती जाऊन घेऊन येतलो आणि त्याची नंतर रेसिपी बनवूया. चला तर बघूया फोडशीची भाजी आधी कशी असतात ती. तर आम्ही आता येलो फोडशीची भाजी काढू. आमच्या बाजूचाच एक परडा, त्यांच्या परड्यात येलो. सृष्टी शोधता कारण माका ती कळची ती कळणार नाही. कसली असतात ती दाखव. हे बघा ही अशी असतात. ही फोडशीची भाजी झाड असतात. त्याच्यात काय प्रकार वगैरे असतात काय. अशी अजून पण असतात ना दुसरी काही झाडा. ते का खाज उठता म्हणतात. तर आता फोडशी काढून घेऊया. तर बरीच आहेत गोहोल. हे बघ बघा ही अशी असते. कवळी कवळी काढायची. मग ती तोडून काढू नको. सृष्टी काढता कारण एकाच माहित होती. आणि आम्ही पहिल्यांदाच फोडशीची भाजी करतलो पण आणि खातलो पण पहिल्यांदाच. ते कसं वया खाऊची मायराक खाय हे काय आमका दाखवलेल्या नाही आत्ता गत. आता दाखवता. तर चला पहिली काढून घेऊया थोडीशी, नंतर त्याची रेसिपी पण बनवूया. सगळी चांगली आहे ना ती. ही कवळी कोवळी कोवळी आहे तीच घ्यायची ना. छोटी छोटी झाड आहेत ती. आणि जून म्हणजे ती मोठी झाली ती जून झाडा लांब. हा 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 हा. जे कवळी कवळी घेतली ती त्याची भाजी चांगली होता. जास्त जून झालेली घ्यायची नाही. बरेच दिसतात यांच्या परड्यात. आमच्या घराच्या बाजूकच या परडा कंपाऊंड आणि त्याच्यात ती भाजी काढतो आम्ही. वाटतं ज्यांचा हा त्यांका माहित नसत की आमच्या परड्यात ही भाजी गावता. सृष्टीन खय शोधून काढल्यान असं जाता येता जाता परड्यात लक्ष टाकलेल्यान त्यांच्या.
एक झाड दे बघूया. नको थांब तर एकदा. हे ह्या मोठा बॅट चांगला ना या कवळा आहे बघ. हे बघ 2-3 ती कवळीच आहे बघ. ही जून झाली आहे. ही छोटी छोटी ही कवळी आहे ही बघ. अशी कुपळाने येऊ कोई. ही एकदम कवळी आहे बघ. तर मित्रांनो ही भाजी कवळी आहे ती कशी कळता. ही छोटी असते का काय येता नाही म्हटलं केसूर. जास्त जून झाली की असं केसूर येता ना. काय गेला आता हे बघ असं असं हे इलेली असतात ती जून झालेली आहे. आणि कवळी असतात ते का असं केसूर येणार नाही बघा. अशी फुलं इल्यासारखे असतात. तशी काढलं हा. एकदम कवळा ना. हा ह्या एकदम कवळा. ह्याची भाजी चांगली होता ना. हा तडतडीत लागायची नाही. तर मित्रांनो आपल्या आता एवढी भाजी मिळाली आहे फोडशीची की आता त्याची आपण आजच रेसिपी पण बनवायची. आणि याच्यानंतर पण अजून एक आपण व्हिडिओ बनवतो नंतर 2-4 दिवसांनी. ही एक भाजी आहे रानभाजीचा. त्याचा पण आपण नंतर व्हिडिओ बनवूया. हे बघा कसे काढतात कसे बनवतात ते. चला तर आता घरी जाऊन बाकीची प्रोसिजर करूया. आता काय करतं तू. मुळा कुठून टाकतलं आणि फक्त ते पाण्यात घ्यायची. हा आणि धुवून घ्यायचे ना. चालत. तर मित्रांनो आपली भाजी आता धुवून घेतली आणि एकदाच धुतलं. अरे माती बघितली आता त्याच्यात ना. भरपूर मळ असतं त्याच्यात. त्यामुळे ते 2-3 वेळा ती धुवून घ्यायची साफ. नाहीतर ती मग चरचरीत लागते. मित्रांनो आता अशी धुवून घेतल्या. आता याची भाजी करायची ना. ओके चल. आता भाजी चिरून घेतो फोडशीची. बारीक चिरून घेतो ना. आणि काय काय घेतलं. फोडशीची भाजी आणि 4 कांदे 4 मिरची आणि खोबरा एवढ्या वस्तू घेतल्या ना. आता ते चिरून वगैरे घेऊन नंतर ते बनवूया. भाजी चिरून झाली आहे. कांदे कापून घेतले ना. 4 कांदे 4 मिरची हिरवी मिरची आणि खोबरा थोडासा ना. अर्ध्या वाळ्यातला अर्धा असा म्हणजे पाव वाळा एवढा हे करून घेतला. आता पुढे ते बन आहेत. चला आता बघूया. गॅसवर जाऊया डायरेक्ट. चुलीवर भात आता चुलीवर बनवणार असतं.
तेल टाकते. तेल कितीचं टाकलं? 2 चमचे बारके टाकायचे. तेल टाकलं आणि आता पहिली मिरची ना. मिरची टाकून ती थोडीशी तेलात त्यानंतर कांदा टाकायचो, सगळं टाकायचो. खोबरा सगळ्यात शेवटी ना लास्ट. कांदो काय म्हटलं? कांदो भाजून म्हणजे लाल व्हायचं. हा, लालसर हो होय ना. जरा भाजायचं एकदम लाल नाही थोडं. तर मित्रांनो, कांदा चांगलं भाजून घ्यायचो असं साधारण गोल्डन होईपर्यंत. भाजी टाकून घ्यायची ना. काईल भरली काईल भरली तर काईल पाऊस काईल होती थोडीशीच होत ना. 4-5 जणांका पुरात नॉर्मल खाणाऱ्यांका. पण मी पहिल्यांदाच खातात ही फोडशीची भाजी. तू म्हणतोस ती माहित, फोडशी ते व्यवस्थित परतून घ्यायचा आणि नंतर पाणी टाकायचं. पाणी किती? अच्छा, आधी परतून घ्यायचा, कांदा मिक्स करून घ्यायचा त्याच्यात. पाणी किती टाकायचं? 1 ग्लास थोडासा टाकायचा, म्हणजे अर्धा ग्लास, 1 पेलो. व्यवस्थित ढवळून घेतल्यानं आणि आता काय टाकतं? मीठ, चवीनुसार मीठ ना. मीठ चवीनुसार टाकूचं असतं. जेवढी भाजी असत तेवढा. म्हणजे जशी भाजी असत तशा चवीनुसार मीठ टाकू काय. आता काय ह्याच्यात पाणी टाकायचं ताबडतोब. पाणी किती टाकतो दाखव, असं दाखवतो. हे सगळं टाकायचा, थोडासा टाकायचा, थोडा म्हणजे साधारण 1 बारको पेलोभर. बारको जास्त पाणी टाकलं तर समज आता एक बारको पेलोभर पाणी टाकायचं, त्याका पण पाणी सुटताला ना. आणि मग हे खोबरा नंतर एकदम शेवटी. ओके, तर आता ही किती वेळ शिजवायची? 10 मिनिटं. पाणी शापाट चरचराक लागली ना, हा, गॅस काढायचो. अच्छा, नाही, गॅस काढायचो ना, फुल करायचं, गॅस असं मीडियम ठेवायचं ना. आता 10 मिनिटं अशीच शिजक ठेवायची मीडियम गॅसवर. आणि नंतर ते आवाज येऊ लागलं चरचर की ते नंतर खोबरा टाकायचे आणि पुन्हा एकदा ढवळायची. तर मित्रांनो, आता शिजलेही वाटतं. आता खोबरा टाकायचा. पाणी शाप आटला ना त्याच्यातला. शिजली पण आहे, कलर पण बदललो ना त्याचं, चांगली शिजली. आता खोबरा टाकून परत शिजत ठेवायची, थोडा वेळ ठेवायची, 2-1 मिनिटं. हा, म्हणजे खोबरा त्याच्यात वरच्यावर असा राहावा आहे ना. मित्रांनो, आपली फोडशीची भाजी रेडी झाली आहे. झालीच ना. आता दुपारी जेवताना टेस्ट बघायची त्याची.
श्रेयसला पण शाळेतून एक रानभाजी आणून सांगितलेल्याने त्याने पण फोडशीचीच भाजी घेऊन गेलो. तर ही अशी फोडशीची भाजी रेडी झाली. तर मित्रांनो आता